हाय गाईज, वेलकम बॅक टू माय चॅनल. सो आजचा जो व्हिडिओ आहे तो संकट चतुर्थी स्पेशल होणार आहे. आज आपण बनवणार आहोत ओल्या नारळाची मोदक. तर तुम्ही बघू शकतात किती मस्त आहेत. तर चला बनवायला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे मी ओल्या नारळाचे साल काढून त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि हे आता ग्राइंड करून घेतलेले आहेत. तर त्यासोबत इथे मी घेतलेलं आहे दूध, मिल्क पावडर, साखर आणि केसर जे मी दुधात भिजवून ठेवलेलं आहे आणि काजूची पावडर. इथे मी जितकं नारळाचं किस आहे तितकंच दूध घेतलेलं आहे सेम मापाने. तर आता इकडे आपण पॅन गॅसवरती ठेवूयात. यामध्ये टाकूयात दूध. तर दूध आपल्याला चांगलं हलवत उकळी येऊ द्यायचे. इथे दुधाला उकळी आलेली आहेत. हे चांगलं 5 मिनिटं उकळू देऊयात जेणेकरून घट्ट होईल. आता यामध्ये टाकूयात खोबऱ्याचा किस. तर आता हे नीट मिक्स करून घेऊयात आणि हे दूध जे आहे ते नारळामध्ये छान ऑब्झर्व होईपर्यंत छान शिजून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता त्यांनी जे दूध जे आहे ते सर्व ऑब्झर्व करून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण टाकूयात मिल्क पावडर. तर आधी मी मिल्क पावडर वाटीमध्ये घेऊन ती दुधामध्ये मिक्स करून घेते आहेत. इथे मी 2 ओले नारळ वापरलेले आहेत. तर त्यासाठी इथं मी 50 ग्रॅम मिल्क पावडर वापरते आहेत. तर ही मी नीट दुधात मिक्स केलेली आहेत. तर ही यामध्ये घालून घेऊयात आणि छान मिक्स करून घेऊयात. मिल्क पावडरने खूप छान टेक्स्चर आणि टेस्ट येते. तर यामध्ये घालून घेऊयात आता अर्धी वाटी साखर आणि ही पण नीट मिक्स करून घेऊयात मेल्ट होईपर्यंत. आणि आपल्याला साखर थोडी थोडी करून घालायची आहेत. तर आता यामध्ये घालूयात 1 चमचा इलायची पावडर आणि हे घालून नीट मिक्स करून घ्यायचं आहे. इलायची पावडरने जी टेस्ट आहे ती खूप मस्त येते. याऐवजी रोज एसेन्स किंवा रोज वॉटर टाकलं तरी चालेल. तर आता यामध्ये घालून घेऊयात अर्धा चमचा तूप. आता यामध्ये घालूयात काजूची पावडर आणि ही पण आता नीट मिक्स करून घ्यायची. याने टेस्ट खूप छान येते. याऐवजी तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून ड्रायफ्रुट्स घातले तरी चालतील. तर आता हे थंड होण्यासाठी आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे मी प्लेटमध्ये काढून घेते आहेत आणि थंड होऊन देते. हे थंड झालेले आहेत. तर याचे आता मोदक बनवायला आपण सुरुवात करूयात. तर इथे अशा प्रकारे मी सारण जे आहे ते हाताने काढून घेते आहेत आणि इथे माझ्याकडे आहेत मोदकाचा साचा. तर हे यामध्ये भरून घेऊयात आणि मी व्हिडिओमध्ये दाखवते आहेत त्या प्रकारे आपल्याला साचा भरून त्याचे मोदक जे आहेत ते तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकतात मोदकाचा शेप जो आहे तो किती मस्त आलेला आहे आणि टेस्टलाही तितके सुपर झालेले आहेत. तर सर्व मोदक आपण तयार करून घेऊयात. तर अशा प्रकारे इथं आपलं सर्व मोदक जे आहेत ते रेडी आहेत आणि तुम्ही बघू शकतात किती मस्त झालेले आहेत. तर आता टाईम आहे त्याला डेकोरेशनच्या. केशरच्या काड्या भिजत घातल्या होत्या तर त्याने इथे मी डेकोरेशन केलेलं आहे. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशीच नवीन व्हिडिओ घेऊन आपण लवकरच भेटू. तोपर्यंत बाय.